विदर्भातील काही प्रसिद्ध किल्ल्यांपैकी एक म्हणजे किल्ले नरनाळा। अकोला जिल्ह्यातील मेळघाटाच्या जंगलात सातपुडा पर्वतराजीमध्ये समुद्र सपाटीपासून सुमारे 3161 फूट उंचीवर असलेला नरनाळा म्हणजे वन्यजीव व इतिहासाचा अनोखा संगम। किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या शहानूर गावातून किल्ल्यावर चढून गेलो की आपल्याला अभयारण्यात प्रवेश करता येतो। मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचा भाग असलेल्या या अभयारण्यात आपल्याला किल्ल्यावरील पुरातन इमारती, प्रवेशद्वारे, तलाव इत्यादी तर बघता येतातच। याशिवाय कधीकधी व्याघ्र दर्शन आणि दुर्मिळ असा पक्षी रानपिंगळा सुद्धा दिसू शकतो। किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या शहानूर गावात मेळघाट व्याघ्र प्रकल्पाकडून पर्यटकांकरता सुंदर व सर्व सोयी सुविधायुक्त असं पर्यटक संकुल उभारण्यात आलं आहे। येथे थांबून पर्यटकांना वन्यजीव सफारी, पक्षी निरीक्षण, वनभ्रमंती तसेच ट्रेकिंग, रिव्हर क्रॉसिंग, बर्मा ब्रिज, रॅपलिंग अशा साहसी खेळांचा सुद्धा अनुभव घेता येतो। काही संस्थांकडून या परिसरात अशा प्रकारच्या कॅम्पचे आयोजन सुद्धा केले जात असते। अशाच एका ॲडव्हेंचर कॅम्पमध्ये अखिलेशने नरनाळा किल्ले भ्रमंती, पक्षी निरीक्षण, पदभ्रमण व बर्मा ब्रिज, रिव्हर क्रॉसिंग, रॅपलिंग अशा साहसी खेळांचा थरारक अनुभव घेतला। थांब थांब अखिलेश
काही नाही जात असत